नमस्कार मित्रांनो, माझं नाव दीपक. 1 वर्षापूर्वीची गोष्ट. मी पुण्यामध्येच माझं स्वतःचं एक नवीन घर खरेदी केलेलं होतं. मुळात आमची परिस्थिती जेमतेमच. आईबाबांना मी एकुलता एकच मुलगा. पहिला आम्ही गावालाच राहायचो, पण पुन्हा माझं शिक्षण पूर्ण झालं आणि मी पुण्यातच एका चांगल्या कंपनीमध्ये कामाला लागलो. हळूहळू माझं प्रमोशन होत गेलं, तसं मला मिळणारा पगार पण चांगलाच वाढला. त्यामुळं मी पुण्यातच एक फ्लॅट भाड्याने घेऊन राहत होतो आणि त्या फ्लॅटमध्ये मी आणि माझे आईवडील असे आम्ही तिघेच जण राहायचो. पण हळूहळू स्ट्रगल करत करत मला एका फॉरेनच्या कंपनीमधून जॉबची ऑफर आली. तसा मी आनंदानं उड्याच मारायला लागलो आणि मी ती संधी सोडली नाही. मी फॉरेनला गेलो. इथं मिळणाऱ्या पगारापेक्षा चांगला दुप्पट पगार मला तिथं मिळत होता. फॉरेनमध्ये 2-3 वर्षे काम केल्यानंतर मी पुन्हा पुण्यामध्ये माझं स्वतःचं घर घ्यायचं ठरवलं. वर्षातून एकदा मी 1 महिन्याची सुट्टी काढून पुण्याला यायचोच आणि त्यावेळी सुट्टीवर आल्यानंतर मी पुण्यामध्ये एक ठिकाणी माझं स्वतःचं घर खरेदी केलेलं होतं. आम्ही त्या आमच्या भाड्याच्या फ्लॅटमधून आमच्या स्वतःच्या घरामध्ये शिफ्ट झालो. लोकेशन तशी खूपच चांगली होती. शहरापासून थोडीशी बाहेरच्या बाजूला. एका बाजूला शहर होतं तर दुसऱ्या बाजूला निसर्गरम्य वातावरण. ते घर बघितल्या बघितल्या ते माझ्या मनामध्येच भरलं आणि मला एकदम कमीत कमी किमतीमध्ये ते घर मिळालं. तिथं फारशी घरांची गर्दी नव्हती. थोडीफारच घरं होती, पण ती एकमेकांपासून बरीचशी लांब होती. पण आमचं जे घर होतं त्या घराच्या पाठीमागं एक 4 मजली बिल्डिंग होती. पण त्या बिल्डिंगमध्ये कुणीच राहत नव्हतं आणि ती बिल्डिंग आमच्या घराच्या एकदम पाठोपाठ होती. आमचं घर 2 मजली होतं. खाली हॉल, किचन, एक बेडरूम आणि वरच्या मजल्यावर एक मास्टर बेडरूम होती. आता तो दिवस मला चांगला आठवतोय. आम्हाला आमच्या नवीन घरामध्ये शिफ्टिंग करून 2-3 दिवसच झालेले होते. रात्रीची जेवणं करून मी माझ्या लॅपटॉपवर माझं ऑफिसमधलं काम करत बसलेलो होतो. रात्री जवळजवळ 11-11:30 वाजेपर्यंत मी माझं सगळं काम संपवलं. पण मला झोप काही येत नव्हती आणि तसं पण मला फॉरेनमध्ये रात्री उशिरा झोपायची सवय होती आणि मला रात्री झोपायच्या आधी कॉफी लागायची. तसं मी आईला माझ्यासाठी कॉफी बनवायला सांगितली. आई 5च मिनिटामध्ये माझ्यासाठी कॉफी घेऊन माझ्या खोलीमध्ये आली आणि कॉफीचा मग ठेवून ती पुन्हा झोपण्यासाठी निघून गेली. मी आता तो गरमागरम वापरलेल्या कॉफीचा कप घेऊन माझ्या बेडरूमच्या मागच्या बाजूच्या बाल्कनीमध्ये गेलो. माझ्या बेडरूमच्या मागच्या बाजूला एक खूपच छानशी आणि हवेशीर अशी बाल्कनी होती. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे खूपच उकाडा वाढलेला होता. खुर्चीवर बसून मी हळूहळू वाफाळलेल्या कॉफीचा एक एक घोट पीत होतो आणि त्यावेळी मी घराच्या मागच्या बाजूला असल्यामुळं माझ्या डोळ्यासमोर घराच्या मागं असणारी ती जुनी बिल्डिंग होती. आता सहजच कॉफी पीत असताना माझं लक्ष त्या बिल्डिंगवर गेलं. उगीचच मी ती बिल्डिंग वरून खालीपर्यंत सारखा निहाळायला लागलो. अचानकच मनात प्रश्न आला की ही बिल्डिंग तशी चांगल्या कंडिशनमध्ये, म्हणजे ती फारशी जुनी पण वाटत नव्हती, तरी पण एवढी चांगली इमारत रिकामी कशी असेल. ती बिल्डिंग 4 मजली होती. त्या बिल्डिंगला निहाळत असताना माझ्या कपातली कॉफी कधी संपली ते मलाच कळलं नाही. मी आता कप घेऊन पुन्हा माझ्या बेडरूममध्ये जाणार तेवढ्यात माझ्या कानावर कसला तरी विचित्र आवाज आला. तो आवाज दुसरा तिसरा कुणाचा नसून एखाद्या लहान मुलीचा रडण्याचा आवाज होता तो. तसं मला खूपच आश्चर्य वाटलं, कारण त्या ठिकाणी आमच्या घराशिवाय दुसरं कुणाचं घर पण नव्हतं आणि आमच्या घराच्या मागची जी इमारत होती ती पूर्णपणे मोकळी होती. आमच्या घरामध्ये तर कुणी लहान मुलगी नव्हती. मग अचानक माझ्या कानावर तो लहान मुलीच्या रडण्याचा आवाज आला तरी कुठून? मला थोडंसं आश्चर्य वाटलं आणि बाल्कनीतूनच इकडं तिकडं बघून तो आवाज कुठून येतोय याचा अंदाज घ्यायला लागलो. आणि ज्यावेळी मी नीट कान टवकारून ऐकलं त्यावेळी मला असं जाणवलं की तो लहान मुलीचा रडण्याचा आवाज होता तो मला त्या मागच्या रिकाम्या इमारतीतूनच येत होता. जर त्या इमारतीमध्ये कुणी राहत असतं तर त्या इमारतीतल्या एखाद्या तरी फ्लोअरवर मला एखादी लाईट तरी दिसली असती किंवा एखाद्या माणसाचा वावर तरी दिसला असता. पण त्या ठिकाणी नाही मला कुठलीही लाईट दिसली किंवा कोणत्याही माणसाचा वावर दिसला. मग असं सगळं असताना तो रडण्याचा आवाज मला आला तरी कुठून? बराच वेळ मी तिथंच बाल्कनीमध्ये रेंगाळलो. पण थोड्या वेळाने मला झोप यायला लागली म्हणून मी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून पुन्हा माझ्या बेडरूममध्ये जाऊन झोपलो. आता दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर मला माझ्या आई आणि बाबांना या गोष्टीबद्दल विचारावं असं वाटत होतं. पण पुन्हा मी विचार केला की एकतर आपण नवीन ठिकाणी राहायला आलोय आणि आपण अशा गोष्टी आईबाबांना सांगितल्या तर ते उगीचच घाबरतील.
म्हणून मी पुन्हा त्यांना यातलं काहीच सांगितलं नाही. पण आता दुसऱ्या दिवशी पण रात्री मी ज्यावेळी कॉफी पीत माझ्या बेडरूमच्या मागच्या बाल्कनीमध्ये बसलेलो होतो, त्यावेळी पण मला तोच मुलीचा रडण्याचा आवाज आला. आणि फक्त दुसऱ्याच दिवशी नाही, तर सलग 3-4 दिवस मला त्या मुलीचा तो रडण्याचा आवाज येतच होता. पण त्यानंतर मात्र हे प्रकरण फक्त आवाज येण्यापुरतंच मर्यादित नाही राहिलं, पण त्याच्या पुढं पण बऱ्याचशा घटना घडल्या. त्या दिवशी मला वाटतं रविवार होता. नेहमीप्रमाणे रात्रीचं जेवण उरकून मी माझ्या बेडरूममध्ये माझ्या लॅपटॉपवर ऑफिसचं काम करत पडलेलो होतो. नेहमीप्रमाणे 11:30 वाजता आईनं माझ्यासाठी कॉफी बनवून आणली. कॉफीचा मग घेऊन मी बेडरूमच्या मागच्या बाल्कनीमध्ये जाऊन कॉफी प्यायला लागलो. आणि त्या बाल्कनीमध्ये जाऊन एक 5च मिनटं झाली असतील नसतील तेवढ्यात मला तो मुलीचा रडण्याचा आवाज आला. आणि मी डोळे फाडून फाडून त्या बिल्डिंगकडे बघायचा प्रयत्न करायला लागलो. आणि जवळजवळ 5 मिनिटानंतर माझ्यासमोर जे दृश्य आलं ते बघून माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. त्या बिल्डिंगच्या दुसऱ्या मजल्यावरच्या बाल्कनीमध्ये मला अचानक एक 5-6 वर्षाची मुलगी दिसली. ती बाल्कनीमध्ये उभी राहून एकटक नजर रोखून माझ्याकडेच बघत होती. माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसेनासा झाला. मी 2-3 वेळा माझे डोळे चोळले आणि पुन्हा व्यवस्थित बघायचा प्रयत्न करायला लागलो. पण मी जे काही बघत होतो तो माझा भास नव्हता, तर ते एक परखड सत्य होतं. त्या मुलीनं अंगावर पांढरा शुभ्र झगा घातलेला होता. आता अचानक माझ्या मनात बरंचसं कुतूहल तयार झालं. आधी मला त्या मुलीच्या रडण्याचा आवाज येत होता, पण आज मात्र मला ती मुलगी प्रत्यक्षात दिसली होती. याचा अर्थ हाच होता की नक्कीच त्या घरामध्ये कुणीतरी होतं. पण ती मुलगी नक्की रडते कशाला? कदाचित ती कसल्या तरी अडचणीमध्ये तरी नसेल ना, किंवा तिला कुणी किडनॅप तरी केलं नसेल ना? असे बरेचसे विचार एकाच वेळी माझ्या मनामध्ये येऊन गेले. आणि मनातूनच मला तिला मदत करावीशी वाटली. त्यासाठी मी हात उंचावला आणि हात हलवून तिला इशारा केला. ती मुलगी एकटक माझ्याकडेच बघत होती, पण माझ्या इशाऱ्याला तिनं कोणताच प्रतिसाद दिला नाही. आणि अचानक ती पाठमोरी झाली आणि पुन्हा बाल्कनीच्या मागच्या दरवाजातून आतल्या घरामध्ये निघून गेली. मनात बरेचसे प्रश्न तयार झाले होते. एक मन म्हणत होतं की कशाला कुणाच्या तरी पर्सनल गोष्टीमध्ये पडायला, पण दुसरं मन सारखं म्हणायचं की कदाचित ती मुलगी कुठल्या तरी संकटामध्ये सापडली असेल आणि आपल्याला तिला मदत करावीच लागेल. आणि शेवटी मी एका मतावर ठाम झालो आणि मी मनातून त्या मुलीला मदत करायचं ठरवलं. मी हळूच पावलांचा आवाज न करता जिना उतरून हॉलमध्ये आलो आणि अलगद हॉलमधल्या दरवाजाची कडी उघडून मी घराच्या बाहेर पडलो. घरातून बाहेर पडताना मी माझ्यासोबत एक मोठा टॉर्च पण घेतलेला होता. टॉर्चच्या प्रकाशामध्ये मी आता घराच्या बाजूच्या भिंतीजवळून घराच्या मागच्या बाजूला गेलो. आमच्या घरापासून 50-60 फुटाच्या अंतरावरच ती इमारत होती. मी आता त्या इमारतीच्या एकदम जवळ गेलो आणि हातातल्या टॉर्चच्या प्रकाशामध्ये त्या इमारतीचं एकदम व्यवस्थित निरीक्षण करायला लागलो. आणि त्यावेळी मला त्या इमारतीमध्ये कुणीच दिसलं नाही. मी आता हळूहळू इमारतीच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ गेलो आणि त्या प्रवेशद्वारातून मी त्या इमारतीमध्ये प्रवेश केला. तसं मला त्या इमारतीच्या एकंदरीत अवस्थेवरून असं जाणवलं की त्या इमारतीमध्ये बऱ्याच वर्षापासून कुणीच राहत नसावं, कारण ठिकठिकाणी जाळ्या लागलेल्या होत्या. सगळा परिसर धुळीने माखलेला होता. आता जसा मी त्या मुख्य प्रवेशद्वारातून आत गेलो तसं मला पुढच्या बाजूला 2 फ्लॅटचे दरवाजे दिसले आणि त्याच्या मधोमध वरच्या मजल्यावर जाणारा जिना दिसला. मी आता तिथं उभं राहून अंदाज घेत होतो, तेवढ्यात मला जिन्यावरून दणादण पळत जाणाऱ्या पावलांचा आवाज आला. तसं मी विजेच्या चपळाईनं पुढं सरकलो तसं मला जाणवलं की माझ्या डोळ्यासमोरूनच कुणीतरी जिना चढून वरच्या मजल्यावर गेलेलं आहे. पण माझं मात्र वरच्या मजल्यावर जायचं धाडस होत नव्हतं, कारण त्या इमारतीमध्ये कसलीच वीज नव्हती. मी आता टॉर्चच्या प्रकाशामध्ये त्या जिन्याजवळ गेलो आणि मी विचार करायला लागलो की वर जाऊ का नको. तेवढ्यात मला वरच्या मजल्यावरून पुन्हा त्या मुलीच्या रडण्याचा आवाज आला. तसं मी मनात थोडंसं धाडस बांधलं आणि मी त्या जिन्यावरून वर चढायला लागलो. आणि मी तो जिना चढून जसा दुसऱ्या मजल्यावर गेलो तसं मला दुसऱ्या मजल्यावरच्या 2 फ्लॅटचे दरवाजे दिसले आणि त्या दोन्ही फ्लॅटच्या मध्ये 3ऱ्या मजल्याकडे जाणारा जिना दिसत होता. आणि त्या दुसऱ्या मजल्यावरच्या एका फ्लॅटच्या दरवाजासमोर तीच 5-6 वर्षाची मुलगी उभी होती, पांढरा झगा घातलेली. ती आता एकटक माझ्याकडेच बघत होती. मी पुन्हा एकदा तिला हाताने इशारा केला, पण तिच्या चेहऱ्यावर मात्र कसलीच भाव नव्हती.
मी आता हळूहळू तिच्याकडे जाणार तेवढ्यात मला ती ज्या दरवाजासमोर उभी होती तो दरवाजा कुणीतरी उघडतोय असा आवाज आला. तसं मी झटकन थोडासा मागं सरलो आणि मी लपून बघायला लागलो की तिथं नेमकं काय चाललंय. तसा त्या मुलीच्या समोर असणारा तो फ्लॅटचा दरवाजा उघडला गेला आणि त्या दरवाजातून एक स्त्री बाहेर आली. साधारणतः 30-32 वयाची ती स्त्री असावी. तिने गाऊन घातलेला होता. ती आता दरवाजा उघडून बाहेर आली आणि तिनं बाहेर उभे असणाऱ्या मुलीचा हात पकडला आणि ती जोरजोराने तिचा हात पकडून तिला ओढायला लागली. तशी ती मुलगी रडायला लागली. मला वाटलं की नक्कीच काहीतरी काळबेर आहे आणि मी त्या मुलीला मदत करायच्या उद्देशाने पुढं सरसावलो आणि त्या बाईला म्हणालो, मॅडम कोण आहे तुम्ही आणि ही मुलगी कोण आहे तुमची? तसं तिनं माझ्याकडे एक कटाक्ष टाकला. तिची नजर खूपच धारदार होती. तिनं जसं माझ्याकडे बघितलं तसा मी बऱ्यापैकी घाबरलो आणि मी 2 पावलं मागं सरलो. मी पुन्हा एकदा त्या स्त्रीला तोच प्रश्न विचारला, पण तिनं माझ्या प्रश्नाला उत्तर दिलं नाही. ती फक्त डोळे वटारून माझ्याकडे बघत होती. पुन्हा अचानक तिनं आपली मान त्या मुलीकडे वळवली आणि जवळजवळ तिला ओढतच ती 3ऱ्या मजल्याकडे जाणाऱ्या जिन्यावरून वर चालली. मी पण आता त्यांच्या मागोमाग तो जिना चढायला लागलो आणि सगळे जिने चढत चढत ती स्त्री त्या मुलीला घेऊन टेरेसवर गेली. तसं मात्र माझ्या काळजाची धडधड वाढली आणि जसं मी टेरेसवर जाऊन पोचलो तसं समोरचं दृश्य बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण ती स्त्री त्या मुलीला घेऊन टेरेसच्या काठावर उभी राहिलेली होती. ते दृश्य बघून माझ्या काळजाचं पाणी पाणी झालं. मला कळलं होतं की काहीतरी अभद्र घडणार आहे आणि मी मोठ्यानं त्या स्त्रीकडे बघून ओरडलो, मॅडम तुम्ही हे काय करायला लागलाय? असं करू नका प्लीज. मी सांगतोय खाली उतरा पटकन. तसं तिनं मान वळवून माझ्याकडे बघितलं. त्यावेळी तिच्या चेहऱ्यावर एक शैतानी हास्य होतं. ते हास्य बघून मी थरथर कापायला लागलो. पण पुढच्या क्षणाला तिनं त्या मुलीला घेऊन त्या बिल्डिंगवरून खाली उडी मारली. तसं मात्र माझ्या पायातलं अवसानच गळालं. मी भीतीनं थडाथड उडायला लागलो. क्षणार्धात एवढी अभद्र घटना घडून गेलेली होती की त्याचा मला खूपच धक्का बसलेला होता. माझ्या डोळ्यासमोर त्या स्त्रीनं त्या मुलीला घेऊन त्या बिल्डिंगवरून उडी टाकलेली होती, पण मी काहीच करू शकलेलो नव्हतो. क्षणभर मी भीतीनं तसाच गोठून गेलो. पण थोड्याच वेळात मी भानावर आलो आणि मी विजेच्या चपळाईनं टेरेसच्या काठाजवळ जाऊन खाली वाकून बघायला लागलो. मला अपेक्षा होती की खाली मला त्या दोघींची छिन्न विछिन्न झालेली शरीरं दिसतील, पण मी ज्यावेळी खाली वाकून बघितलं त्यावेळी मला तिथं काहीच दिसलं नाही. त्यावेळी माझ्या लक्षात आलं की इथं काहीतरी विचित्र आहे आणि मला इथून पटकन बाहेर पडलं पाहिजे. म्हणून मी लगेच जिन्याकडे धाव घेतली आणि बिल्डिंगच्या पायऱ्या उतरून बिल्डिंगच्या तळमजल्यावर आलो. मुख्य प्रवेशद्वारातून बाहेर पडल्यावर मी माझ्या टॉर्चच्या प्रकाशामध्ये पुन्हा एकदा बिल्डिंगच्या आसपासचा परिसर चेक केला, पण बिल्डिंगच्या 4ही बाजूंना मला त्या दोघी कुठंच दिसल्या नाही. आणि बराच वेळ तिथं शोधाशोध करून मी पुन्हा माझ्या घराकडे जाणार तेवढ्यात मला माझ्या मागून कसला तरी विचित्र आवाज आला. मी दचकून मागं वळून बघितलं. त्यावेळी मला दिसलं की 2ऱ्या मजल्याच्या बाल्कनीमध्ये ती लहान मुलगी उभी राहिलेली होती आणि ती माझ्याकडेच बघत होती. आणि त्या धक्क्यातून मी सावरतोय न सावरतोय तोच मला दिसलं की त्या मुलीच्या मागून तीच बाई त्या मुलीजवळ आलेली होती. तिनं मुलीचा हात पुन्हा एकदा पकडला आणि ती ओढतच तिला घरामध्ये घेऊन गेली. माझं शरीर भीतीनं पूर्णपणे सुन्न झालेलं होतं. आयुष्यात मी कधीच भूत प्रेत आत्मा असल्या गोष्टींवर विश्वास ठेवलेला नव्हता, पण त्या दिवशी मात्र मला पहिल्यांदाच वाटलं की मी जे बघतोय तो एखादा भुताटकीचा प्रकार तरी नसेल ना. आणि क्षणार्धातच माझ्या अंगाला कापरं भरलं आणि मी जोरजोराने पळत माझ्या घरामध्ये शिरलो. पण मागाशी बघितलेलं दृश्य माझ्या डोळ्यासमोरून काही केल्या जात नव्हतं. ती रात्र मी तशीच जागून काढली. पहाटे 5 वाजता मला कसला तो डोळा लागला. 1 तासा 2 तासाची झोप काढून मी पुन्हा जागा झालो. सकाळची आंघोळ नाश्ता पाणी आटोपून मी आईबाबांना सांगून पुन्हा घरातून बाहेर पडलो, कारण मला काल मी जे काही बघितलं होतं त्याचा सोक्षमोक्ष लावायचं होतं. सकाळची साधारण 9-9:30ची वेळ होती. मी आता माझ्या बंगल्यापासून थोड्याच अंतरावर असणाऱ्या एका चौकामध्ये गेलो. त्या ठिकाणी बरीचशी दुकानं होती आणि त्या दुकानांमध्ये मला एक पान टपरी दिसली. मी त्या टपरीवाल्याजवळ गेलो आणि उगीच एक पान घेतलं आणि ते पान चगळता चगळता मी त्या पान टपरीवाल्याकडे चौकशी करायला लागलो. मी त्याला विचारलं, दादा त्या पुढच्या कॉर्नरवर जी इमारत आहे तिथं कुणी राहत नाही का हो?
तसं त्या माणसानं एखादं भूत बघितल्यासारखं माझ्याकडे बघितलं आणि तो म्हणाला, तुम्ही कुठं राहता साहेब? तसं मी म्हणालो, मी त्या इमारतीच्या पुढच्याच बंगल्यामध्ये राहायला आलो आहे. आत्ताच मी तो बंगला खरेदी केला आहे. तसं तो टपरीवाला मला म्हणाला, साहेब तुम्हाला काय वेडबीड लागली की काय? तुम्हाला त्या इमारतीचा इतिहास माहीत नाही का? तसं मी म्हणालो, नाही हो दादा, मला काहीच माहिती नाही. काय झालं होतं तिथं? तसं तो टपरीवाला मला सांगायला लागला, साहेब 3-4 वर्षापूर्वी त्या इमारतीमध्ये बरीचशी लोकं राहत होती आणि त्याचवेळी त्या इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर एक फॅमिली राहत होती. त्या फॅमिलीमधला पुरुष त्याच्या बायकोला आणि मुलीला खूपच त्रास द्यायचा, दारू पिऊन मारहाण करायचा. म्हणून एक दिवशी वैतागून त्या बाईनं आपल्या मुलीला घेऊन त्या बिल्डिंगच्या टेरेसवरून उडी टाकून स्वतःचं आणि मुलीचं पण जीवन संपवून टाकलं. त्या घटनेमुळे आसपासची सगळीच लोकं खूपच घाबरली. पण हळूहळू त्या इमारतीबद्दल बऱ्याचशा गोष्टी आमच्या कानावर यायला लागल्या. जसं की बरीच लोकं सांगायला लागली की त्या इमारतीमध्ये त्या लोकांना त्या मुलीचा आणि तिच्या आईचा आत्मा दिसायचा म्हणून. हळूहळू ही अफवा एवढी वाढली की त्या इमारतीतली सगळी लोकं आपापली घरं सोडून गेली आणि तेव्हापासून ती इमारत तशीच रिकामी पडू नये. त्या टपरीवाल्याच्या तोंडून हे सत्य ऐकून माझे पाय पुन्हा लटलट कापायला लागले. मी पटकन घरी गेलो आणि आईबाबांना जाऊन सगळा प्रसंग सांगितला. माझ्यासाठी माझं आणि माझ्या कुटुंबियांचं जीवन खूपच महत्त्वाचं होतं. म्हणून मी लगेचच सुट्टी संपायच्या आतमध्येच नवीन घर बघायला सुरुवात केली आणि तो बंगला लगेचच विकून टाकला. एका आठवड्याभरातच आम्ही ते घर सोडून आमच्या दुसऱ्या नवीन घरामध्ये शिफ्ट झालो आणि तेव्हापासून सगळं नॉर्मल आहे. पण त्या रिकाम्या इमारतीमध्ये घेतलेला तो अनुभव आज जरी मला आठवला तरी माझ्या अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही.